वेलकम टू स्किल बुक मराठी। आता पहिल्यांदा मी काय करतेय, हा क्यूब आहे तो स्क्रम्बल करून घेतेय। स्क्रम्बल करणे म्हणजे जो सॉल्व होता त्याला मी आता डिस्टर्ब केलाय। आपल्याला रुबिक्स क्यूब मध्ये पहिली स्टेप जी आहे ती व्हाईट प्लस बनवणे, व्हाईटचा प्लस बनवणे। म्हणजेच काय तर व्हाईटचे एज पीस व्हाईटच्या सेंटर बरोबर मॅच करणे। आता ते मॅच करत असताना ऍज सच असा रूल नाहीये, पण आपण काय करायचं, जेव्हा व्हाईटचा जो सेंटर आहे त्याला नेहमी डाऊनला ठेवायचा आहे आणि आपल्याला व्हाईटचे एज पीस बघायचे। व्हाईटचे जिथे पण एज पीस असतील, आता इथे समोर दिसतात, इथे एक दिसतोय आणि इथे पण एक दिसतोय, तर त्याला आपल्याला नेहमी आधी अपला घ्यायचंय। म्हणजे एज पीस मी मगाशी म्हटलं की दोन कलर मध्ये डिस्ट्रीब्यूट झालेला असतो, तर त्याचा व्हाईट पार्ट अप साइडला असेल। त्यानंतर आपल्याला काय करायचंय, त्याचा दुसरा जो कलर आहे तो चेक करायचा। इथे हा रेड आहे आणि ह्या रेडला त्या सेंटरचा कलर ज्याचा रेड आहे, रेड सेंटर पीस पाशी घेऊन जायचा आहे आणि हे आता माझ्या फ्रंटला आहे। मी काय करणार आहे, ते F2 टाइम्स यूज करून मी त्याला डाऊनला घेणार आहे, जेणेकरून व्हाईटचा सेंटर च्या बरोबर हा आपला पहिला एज पीस इथे कनेक्ट होईल। त्यानंतर मी परत चेक करते, आता इथे समोर आहे, अप साइडलाच आहे, पण त्याची व्हाईट जी बाजू आहे ती माझ्या फ्रंटला फेस करते। मला आता काय करायचंय, आपल्याला ही व्हाईट साइड अपला आणायची आहे। तसं आणण्यासाठी मी जर F आणि R केलं तर हा व्हाईट वरती येईल। असं करत असताना कधी कधी असं होतं की खाली जे आपण एज पीस सॉल्व केलेले असतात ते थोडेसे डिस्टर्ब होतात, त्यांच्यावरती लक्ष ठेवायचं आणि ते परत एकदा चेक करून घ्यायचंय। आता इथे व्हाईटचा दुसरा कलर ऑरेंज आहे, मी काय करणार आहे, त्याला त्याच्या सेंटर पीसशी कनेक्ट करणार आहे। मी फक्त अपसाइड फिरून घेतेय आणि त्यानंतर मी काय करणार, त्याला डाऊनला घेणार आहे। ठीक आहे, इथे हे दोन, अजून एक। आता ह्याचा कलर दुसरा कलर काय आहे, ब्ल्यू, तर मी काय करणार, त्याला ब्ल्यूचा सेंटर पीसशी कनेक्ट करून मी त्याला खाली घेणार आहे। आता इथे जो लास्ट पीस आहे, इथे 3 पीस आलेत। आता लास्ट जो पीस आहे तो आपोआप वरती आलेला आहे आणि आपण त्याला काय करणार आहोत, त्याच्या ग्रीन कलरच्या सेंटर पीसशी मॅच करून खाली घेतोय। इथे आपला पहिली स्टेप कंप्लीट झाली आहे व्हाईट प्लसचे।